Welcome students, in this video we will start a new chapter of 8th standard, 17th chapter, man-made materials. आता मागच्या व्हिडिओ मध्ये एक प्रकरण आपण संपवले, या व्हिडिओ मध्ये आपण नवीन जे प्रकरण चालू करतोय man-made material म्हणजे काय आधी लक्षात घ्या. आता तुम्हाला ऍक्टिव्हिटी सांगितले की तुमच्या आजूबाजू असणाऱ्या सगळ्या वस्तूंची यादी तयार करा. उदाहरणार्थ तुम्ही क्लासमध्ये बसलाय, क्लासमध्ये तुमच्या आसपास कोणत्या वस्तू आहेत? तर तुमची समोर वही आहे, पॅड आहे, तुमची बॅग आहे, किंवा मॅडमचे इथलं टेबल असेल, आपला व्हाईट बोर्ड असेल. ह्या सगळ्या वस्तूंची जर लिस्ट केली तर तुमच्या लक्षात असं येतं की काही वस्तू, उदाहरणार्थ तुमची वही जी बनले तर वही कागदापासून बनले आणि कागद हा लाकडापासून बनलेला असतो, म्हणजे ते नॅचरल मटेरियल झालं. पण या उलट तुमची जी बॅग आहे तर ही बॅग मात्र प्लास्टिकची बनले, ते मॅनमेड मटेरियल आहे. जर टेबल टेबल लाकडाचा असेल तर तो नॅचरल झाला, पण तोच टेबल जर प्लास्टिकचा असेल तर तो मॅनमेड मटेरियल झाला. म्हणजे आपल्या सभोवताली, आता तुम्ही घरामध्ये बसून हा व्हिडिओ बघताय तर लगेच तुम्ही काय करायचं, आपल्या रूममध्ये सगळीकडे नजर फिरवायची आणि कुठल्या कुठल्या वस्तू दिसत आहेत समोर, मग ती वस्तू लाकडापासून बनली आहे का प्लास्टिकपासून बनली आहे का थर्माकोलपासून बनली आहे, असं तुम्ही यादी तयार करायची. आणि तो पदार्थ कुठला आहे, म्हणजे मानवनिर्मित आहे का निसर्गनिर्मित. आता नेमकं मॅनमेड मटेरियल म्हणजे काय बघा. आता जसं जसं मानवाची प्रगती होत गेली, मानवाने काय केलं की निसर्गामध्ये तयार होणाऱ्या वस्तू आता त्या कमी पडायला लागल्या. मग याचा अभ्यास करून वेगवेगळे काही त्यांना नियम वापरले, त्यामध्ये काही रिसर्च केले आणि त्यापासून नवीन वस्तू बनवल्या की ज्या त्याला पूर्णपणे उपयोगी पडत होत्या. आणि अशा सगळ्या वस्तूंना मॅन मेड मटेरियल, म्हणजे ते निसर्गात कुठंही तयार होत नाही, त्याला मॅन मेड मटेरियल म्हणतात. आणि ते मानवानं फॅक्टरीमध्ये तयार केले. मग असे मॅन मेड मटेरियलचा आपण या प्रकरणात अभ्यास करणार आहे. आधी बघा मॅन मेड मटेरियलची डेफिनेशन काय दिली आहे. तर ह्युमन परफॉर्म रिसर्च ऑन व्हेरियस नॅचरल मटेरियल्स इन लॅबोरेटरी विथ द हेल्प ऑफ इट व्हेरियस मटेरियल्स आर मॅन्युफॅक्चर इन फॅक्टरी. याचा अर्थ काय की मानवानं निसर्गात मिळालेल्या बऱ्याच वस्तूंचा अभ्यास केला, त्याचा रिसर्च केला आणि काही वस्तू त्याच्या मदतीनं काही वस्तू त्यानं कारखान्यामध्ये तयार केल्या. सच मटेरियल्स आर कॉल्ड मॅन मेड मटेरियल. असं जे सगळं मटेरियल आहे तर त्याला काय म्हटलं जातं, मॅन मेड मटेरियल. म्हणजे बघा, निसर्गातल्या वस्तूंचा अभ्यास केला, त्याच्यावर रिसर्च केले आणि त्याचा उपयोग करून कारखान्यात काही वस्तू तयार केल्या, त्याला म्हटलं जातं मॅनमेड मटेरियल. आपल्या पुस्तकामध्ये आपल्याला तीन मॅनमेड मटेरियल अभ्यासायचे. कोणते कोणते आहेत बघा, पहिला आहे प्लास्टिक, दुसरा आहे थर्माकोल आणि तिसरा आहे ग्लास, काच. हे तिन्ही पदार्थ कुठंही निसर्गात तयार होत नाही, हे तिन्ही पदार्थ फक्त आणि फक्त कारखान्यात तयार होतात आणि म्हणून यांना काय म्हटलं जातं, मॅनमेड मटेरियल. आता आपण टप्प्याटप्प्याने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्लास्टिकचा पूर्ण अभ्यास करणार आहे. आता प्लास्टिक तुम्ही बघा, प्रत्येक वस्तू ही आजकाल जवळजवळ प्लास्टिकची बनली. धातूच्या वस्तू असू द्या, लाकडाच्या वस्तू असू द्या, सगळ्याची जागा प्लास्टिकनं घेतली. म्हणजे पूर्वी टेबल खुर्च्या लाकडाच्या बनवायचे, आता टेबल खुर्ची प्लास्टिकची का बनवली जाती, स्वच्छ करायला सोपी आहे, उचलायला हलकी आहे, म्हणजे बरेच त्यामध्ये फायदे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किमतीनं कमी. त्यामुळं प्लास्टिकचा सर्रास वापर सगळ्या वस्तूमध्ये होते. आता अगदी दूधवाल्याची किटली बघितली
तर ती सुद्धा प्लास्टिकची बनवले. पूर्वी या किटल्या धातूच्या बनवल्या जायच्या आणि शेतातली अवजार सुद्धा प्लास्टिकची बनवले. म्हणजे तुम्हाला असे कुठलीच जागा दिसणार नाही की जिथं प्लास्टिकचा वापर नाही. तर या प्लास्टिक विषयी आपण टप्प्याटप्प्यानं माहिती घेऊया. आधी बघा प्लास्टिकची डेफिनेशन काय म्हणले, प्लास्टिकचा अर्थ काय आणि डेफिनेशन काय. अ मॅनमेड मटेरियल, आता प्लास्टिक तर मॅनमेड मटेरियल आहे, निसर्गात कुठंही हे तयार होत नाही. मॅनमेड मटेरियल शोईंग द प्रॉपर्टी ऑफ प्लास्टिसिटी. प्लास्टिसिटी प्रॉपर्टी म्हणजे काय बघा, हवा तो आकार घेता येणं. तुम्हाला किटली बनवता येतील, खुर्ची बनवता येतील, टेबल बनवता येतो, मोबाईलचं कव्हर बनवता येईल, नाहीतर पातळ प्लास्टिकची पिशवी बनवता येईल. हवा तो आकार घेता येण्याची प्रॉपर्टी म्हणजे प्लास्टिसिटी. ही प्रॉपर्टी असणारा सबस्टन्स अँड मेड अप ऑफ ऑर्गॅनिक पॉलिमर इज प्लास्टिक. ऑर्गॅनिक म्हणजे काय, सेंद्रिय, आणि पॉलिमर म्हणजे साखळी, शृंखला. म्हणजे प्लास्टिक म्हणजे काय सांगता येईल, अ मॅनमेड मटेरियल शोईंग प्रॉपर्टी ऑफ प्लास्टिसिटी अँड मेड अप ऑफ ऑर्गॅनिक पॉलिमर इज प्लास्टिक. प्लास्टिकची डेफिनेशन लिहायचे, पाठ करायचे. आता प्लास्टिकचे दोन प्रकार आहेत. दोन प्रकार कोणते आहेत प्लास्टिकचे, तर थर्मोप्लास्टिक हा पहिला प्रकार झाला आणि दुसरा थर्मोसेटिंग प्लास्टिक. आता आपण हे दोन प्लास्टिकचे प्रकार काय आहेत तर फरकाच्या मुद्द्यामध्ये बघूया. म्हणजे तुम्हाला कंपॅरेटिव्ह स्टडी केला की जास्त व्यवस्थित लक्षात येईल. आता काय करायचं, फळ्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि यातले पॉइंट वहीमध्ये लिहून घ्यायचे. आता प्लास्टिकचे दोन प्रकार आहेत. हे दोन प्रकार कशावरून आहेत, तर इफेक्ट ऑफ हीट. जेव्हा एखाद्या प्लास्टिकला उष्णता दिली की त्याचा आकार बदलता येतो, म्हणजे पातळ होता आकार बदलता येतो, अशा प्लास्टिकला थर्मोसेटिंग प्लास्टिक म्हणतात. आणि उष्णता दिल्यावर सुद्धा ज्या प्लास्टिकचा आकार बदलत नाही त्याला म्हटलं जातं थर्मोसेटिंग प्लास्टिक. पहिला प्रकार आहे थर्मोप्लास्टिक, दुसरा प्रकार आहे थर्मोसेटिंग प्लास्टिक. आता फरकाच्या मुद्द्यात आपण हे लिहिलेले, तुम्ही पण वहीमध्ये तसंच लिहायचे. काय बघा बरं, पहिलं तर थर्मोप्लास्टिकची डेफिनेशन काय सांगता येईल, द प्लास्टिक दॅट कॅन बी मोल्डेड ॲज पर अवर विश इज कॉल्ड थर्मोप्लास्टिक. म्हणजे जसं आपल्याला पाहिजे, म्हणजे एखादी वस्तू बनवली परत ती वस्तू खराब झाली, परत ते प्लास्टिक पातळ बनवता येतं, परत दुसरी वस्तू बनवता येते. म्हणून म्हणलं की ॲज पर अवर विश, आपल्या इच्छेनुसार त्या प्लास्टिकचा आकार बदलता येतो, त्याला म्हटलं जातं थर्मोप्लास्टिक. दुसरा जो प्रकार आहे थर्मोसेटिंग प्लास्टिक, याची डेफिनेशन काय सांगता येईल, द प्लास्टिक दॅट कॅनॉट बी मोल्डेड ॲज पर अवर विश इज कॉल्ड थर्मोसेटिंग प्लास्टिक. आता जर आकार बदलता येतो तर रिसायकल पण करता येतं, म्हणून दुसरा पॉईंट काय लिहिला आहे, थर्मोप्लास्टिक सबस्टन्सेस कॅन बी रिसायकल्ड अँड रियूज. रिसायकल म्हणजे पुनर्वापर केला जातो आणि रियूज म्हणजे पण तेच की परत परत तुम्ही वापर करणं, त्याला रियूज म्हणतात. पण इथं गरम करून आकार बदलताच येत नाही, त्यामुळे थर्मोसेटिंग प्लास्टिक कॅनॉट बी रियूज अगेन. आता याची उदाहरणं कोणती आहेत थर्मोप्लास्टिकची, तर पॉलिथिन, पीव्हीसी एक्सेट्रा. अजून पण आपण काही प्रकार बघणार आहे याचे. आणि थर्मोसेटिंग प्लास्टिकमध्ये बॅकेलाइट आहे, मॅलिमाइन आहे, असे दोन प्लास्टिकचे प्रकार आहेत. आता प्लास्टिक एवढं उपयोगी काय आहे, कारण आपण बघितलं तर सगळीकडं कुठं प्लास्टिकची वस्तू आढळत नाही असं नाही, तर सगळीकडं आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू आढळतात. कारण प्लास्टिकमध्ये काही प्रॉपर्टीज आहेत. काय प्रॉपर्टीज आहेत बघा, प्रॉपर्टीज ऑफ प्लास्टिक. सगळ्यात पहिली प्रॉपर्टी म्हणजे प्लास्टिक डज नॉट करोड, म्हणजे प्लास्टिकचं क्षपण होतच नाही. आता
एखादी धातूची वस्तू असेल तिच्यावर जर पाणी लो उदाहरणार्थ लोखंड तर काय होऊ शकतं पाण्याने ही वस्तू गंजू शकते पण प्लास्टिकच्या वस्तूला गंज चढत नाही हे पहिला फायदा झाला दुसरं काय इट डज नॉट डिकम्पोज म्हणजे पाण्यात राहिलं कुठेही राहिलं तरी प्लास्टिकच्या वस्तू कुजतच नाही म्हणजे हा दुसरी प्रॉपर्टी झाली तिसरं इट इज नॉट इझिली अफेक्टेड बाय ह्युमिडिटी हीट रेन एक्सेट्रा म्हणजे वातावरणामध्ये असणारं ह्युमिडिटी म्हणजेच ओलावा याचा परिणाम प्लास्टिकवर होत नाही उष्णतेचा नंतर म्हणजे सूर्याच्या उष्णतेचा आणि पावसाचा कोणताही परिणाम प्लास्टिकवर होत नाही पुढचा फायदा ॲटम्स ऑफ एनी कलर कॅन बी मेड फ्रॉम इट बघा तुम्ही प्लास्टिकच्या वस्तू हरेक कलरमध्ये असतात म्हणजे तुम्हाला पाहिजे ते आकर्षक कलरच्या वस्तू प्लास्टिकपासून बनवता येतात त्याच्या पुढचा फायदा इट कॅन बी मोल्डेड इन टू एनी शेप ड्यू टू द प्रॉपर्टी ऑफ प्लास्टिसिटी मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी पिशवी प्लास्टिकची असतील मोबाईल कवर प्लास्टिकचं असतं नाहीतर मोठी टाकी बॅरल सगळ्या प्लास्टिकच्या वस्तू बनवल्या म्हणजे त्याच्या अंगी जो गुणधर्म आहे प्लास्टिसिटीचा हवा तो आकार देता येण्याचा जो गुणधर्म आहे तर त्यामुळं ते पाहिजे त्या शेपमध्ये प्लास्टिकच्या वस्तू बनवता येतात पुढची इट इज बॅड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी त्यामुळं इलेक्ट्रिक स्विचेस बोर्ड किंवा वरचे कवर सगळे प्लास्टिकपासून बनवले जातात आणि लाईट इन वेट मगाशीच मी सांगितलं की वजनानं ते हलके असतात त्यामुळं वापरायला सोपे आहेत आता आधी फळ्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि फळ्यावरचे सगळे पॉईंट व्यवस्थित वहीत लिहून घ्या आता आपल्या पुस्तकामध्ये प्लास्टिकचे टाईप दिले आणि त्याचे युजेस दिले आधी आपण हा तक्ता बघूया पुस्तकातला पान नंबर 117 आपल्या पुस्तकामध्ये टाईप्स अँड युजेस ऑफ प्लास्टिकचा तक्ता आहे बघा त्यामध्ये प्लास्टिकचा पहिला प्रकार जो आपण बघितला आहे थर्मोप्लास्टिक त्याचे आपल्याला 4 वेगवेगळे प्रकार दिलेत आणि त्या चारही प्रकाराचे यूज दिलेत आता आधी आपण हा तक्ता वाचूया तुम्ही हा तक्ता वाचून झाला की हा सगळा तक्ता आपल्या वहीमध्ये लिहून काढायचा आहे बघा आता थर्मोप्लास्टिकचा पहिला प्रकार आहे पॉलिव्हिनल क्लोराईड पॉलिव्हिनल क्लोराईड PVC नावानं शॉर्ट फॉर्मने ओळखला जातो आता PVC या प्लास्टिकपासून कोणकोणत्या वस्तू तयार होतात तर पहिलं म्हणजे बॉटल्स नंतर रेनकोट पाईप्स हँडबॅग्स शूज इलेक्ट्रिक केबल इन्सुलेशन फर्निचर रोप्स टॉईज आणि एक्सेट्रा रोप म्हणजे दोऱ्या तर हे सगळ्या ज्या वस्तू आहेत आता ही सगळी नावं तुम्हाला माहीत आहेत तर या सगळ्या वस्तू PVC पासून बनवल्या जातात आता थर्मोप्लास्टिकचा सेकंड जो टाईप आहे त्याला म्हणतात पॉलिस्टेरिन PS नाव आहे आता यापासून काय काय बनवलं जातं तर थर्मो इन्सुलेटिंग पार्ट्स ऑफ इलेक्ट्रिक अप्लायन्सेस लाईक रेफ्रिजरेटर रेफ्रिजरेटरमधले काही थर्मो इन्सुलेटिंग पार्ट या PS बनवतात दुसरं म्हणजे गिअर्स ऑफ मशीन्स मशीनचे गिअर बनवले जातात तिसरं टॉईज खेळणी चौथं प्रोटेक्टिव्ह कवरिंग लाईक कवर्स ऑफ CD अँड DVD आता सध्या CD DVD बंदच झाल्यात त्यामुळं त्याचं कवरिंग हा पण आता प्रकार बनवला जात नाही पुढचा तर पॉलिएथिलीन त्याला शॉर्टमध्ये PE म्हटलं जातं आता PE बघा आपण जे दूध आणतो दुधाला प्लास्टिकची पिशवी असती तर ती कुठल्या प्रकारच्या प्लास्टिकची असती तर PE मिल्क बॅग्स नंतर पॅकिंग बॅग्स फ्लेक्झिबल गार्डन पाईप एक्सेट्रा की जे पातळ प्लास्टिक असतं आणि या प्रकारच्या वस्तू त्यापासून बनवतात थर्मोप्लास्टिकचा लास्ट प्रकार म्हणजे पॉलिप्रोपिलिन PP म्हणतात आता यापासून काय काय बनवलं जातं तर पार्ट्स ऑफ लाऊडस्पीकर अँड व्हेईकल तर लाऊडस्पीकर जे असतं
आणि वेगवेगळी वाहनं यांचे पार्ट्स बनवले जातात. दुसरं म्हणजे रोप्स. रोप्स म्हणजे काय की दोरखंड. नंतर मॅट्रेसेस. मॅट्रेसेस म्हणजे चटया बनवल्या जातात. लॅबोरेटरी अप्लायन्सेस एक्सेट्रा, प्रयोगशाळेची उपकरणं इत्यादी पीपीपासून बनवतात. हे झाले थर्मोप्लास्टिकचे चार प्रकार. दुसरा जो प्लास्टिकचा प्रकार आहे तो म्हणजे थर्मोसेटिंग प्लास्टिक. त्यामधला पहिला जो प्रकार आहे त्या प्लास्टिकचं नाव आहे बॅकेलाईट. आता बॅकेलाईटमध्ये काय काय यूजेस आहेत बघा. तर कॅबिनेट्स ऑफ रेडिओ, टी व्ही, टेलिफोन्स हे सगळ्याचे कॅबिनेट्स एक पार्ट असेल की ते बनवलं जातं. दुसरं इलेक्ट्रिक स्विचेस, की आपल्या घरामध्ये जे स्विच बनवतात तर तो बॅकेलाईट नावाच्या प्लास्टिकपासून बनवतात. नंतर टॉईज, वेगवेगळे खेळणी आणि कवर्स, कवरिंग्स ओव्हर हँडल ऑफ कुकर एक्सेट्रा. कुकरचं जे हँडल आहे तर ते बॅकेलाईट नावाच्या प्लास्टिकपासून बनवतात. थर्मोसेटिंग प्लास्टिकचा दुसरा प्रकार म्हणजे मॅलिमाईन. आता मॅलिमाईनमध्ये काय काय आहे तर डोमॅस्टिकली यूजफुल ॲटम लाईक कप अँड सॉसर. कप बशी ही प्लास्टिकची जी आहे तर ती या प्रकारच्या प्लास्टिकपासून बनवतात. प्लेट्स, ट्रे, सम स्प्रे पार्ट्स ऑफ स्पेअर पार्ट्स ऑफ एरोप्लेन इंजिन, काही विमानाचे पार्ट्ससुद्धा या प्रकारच्या प्लास्टिकपासून बनवतात. इलेक्ट्रिक अँड साऊंड इन्सुलेटिंग कवर एक्सेट्रा. वरचे जे कवर्स आहेत साऊंड किंवा इलेक्ट्रिक अप्लायन्सेसचे तर ते यापासून बनवले जातात. नंतर पुढचा जो प्रकार आहे कशाचा, थर्मोसेटिंग प्लास्टिकचा, तर पॉलियुरेथ्रीन आहे. आता पॉलियुरेथ्रीनमध्ये काय काय आहे तर सफरिंग बोट्स, जे बोटीमध्ये सफरिंग, आता तुम्ही बघितलं असतील बोट्स जे असतात ज्याच्यावर लोकं पाण्यामध्ये तरंगत असतात, स्मॉल बोट, फर्निचर, सीट्स इन व्हेइकल एक्सेट्रा, हे सगळे पार्ट्स या प्लास्टिकपासून बनवतात. थर्मोसेटिंग प्लास्टिकचा लास्ट टाईप म्हणजे पॉलिएस्टर. आता यापासून काय बनवलं जातं तर फायबर ग्लास, टोनर्स ऑफ लेसर प्रिंटिंग, टेक्सटाईल इंडस्ट्री एक्सेट्रा. प्लास्टिक अँड एन्व्हायरमेंटमध्ये आपण दोन पॉईंट बघतोय की डिग्रेडिएबल मटेरियल आणि नॉन डिग्रेडिएबल मटेरियल. डिग्रेड, मगाशी आपण प्लास्टिकच्या प्रॉपर्टीज बघताना एक पॉईंट बघितला होता की प्लास्टिक इज नॉन डिग्रेडिएबल. याचा अर्थ काय की प्लास्टिक कुजतच नाही, मग हे न कुजण्यामुळंच प्लास्टिक वापरावर बंदी आहे. कारण एन्व्हायरमेंटचा खूप मोठा प्रश्न होतोय. बघा तुम्ही प्लास्टिकच्या ज्या समस्या आहेत त्यामध्ये सगळ्यात मेन समस्या आहे की प्लास्टिक कुजत नाही. म्हणजे अगदी एक छोटासा चहाचा कप जरी प्लास्टिकचा असेल तर तो कप लाखो वर्ष जमिनीमध्ये पडून राहतो. मग बघा तुम्ही जमिनीचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण आणि तुम्ही जिकडे जाईल तिकडं प्लास्टिकच्या पिशव्या तुम्हाला दिसतात. मग हे एन्व्हायरमेंटची खूप मोठी समस्या प्राप्त होते. मग यामध्ये आपण बायोडिग्रेडिएबल अँड नॉन डिग्रेडिएबल मटेरियल याचे डेफिनेशन बघतोय. आता यात लक्षात घ्या की प्लास्टिक हे नॉन डिग्रेडिएबल मटेरियल आहे. आता इथं काय डेफिनेशन दिलं आहे तर डिग्रेडिएबल मटेरियल म्हणजे जे कुजतं, नैसर्गत सूक्ष्मजीव मातीमध्ये असतात आणि ते मटेरियल कुजवतात. तर ते असं कोणतं आहे, सम मटेरियल्स आर नॅचरली डिग्रेडेड म्हणजे कुजवले जातात, दे आर कॉल्ड ॲज डिग्रेडेड मटेरियल, डिग्रेडिएबल मटेरियल. असं मटेरियल कोणतं आहे तर लाकूड असेल, पेपर असेल, व्हेजिटेबल असतील, हे सगळं निसर्गत कुजणारं मटेरियल. आता निसर्गत न कुजणारं तर ते कोणतं, नॉन डिग्रेडिएबल मटेरियल. तर यामध्ये सम मटेरियल्स आर नॉट नॅचरली डिग्रेडेड, दे आर कॉल्ड ॲज नॉन डिग्रेडेबल मटेरियल. त्यामध्ये प्लास्टिक आहे, ग्लास आहे. पण आत्ता 10वीच्या अभ्यासक्रमामध्ये काही बॅक्टेरिया असे फॉर्म केले, म्हणजे फॉर्म झालेत पण,
की ते काय करू शकतात, प्लास्टिकचं सुद्धा डिग्रेडिएशन करू शकतात. आणि बऱ्याच लोकांनी रिसर्च करून प्लास्टिकचं रिसायकलिंग, तुम्ही वेगवेगळे व्हॉट्सअपवर व्हिडिओ बघत असाल, त्यामध्ये प्लास्टिकचं रिसायकलिंग करणाऱ्या अनेक संस्था, अनेक लोक पुढे येत आहेत. आणि त्यामुळं, कारण प्लास्टिकचा वापर आता अनिवार्य आहे, त्यामुळं प्लास्टिकचं पुढचं व्यवस्थापन पण खूप महत्त्वाचं आहे. तर ते सगळ्यावर संशोधन चालू आहे. आता याच्यानंतर आपण काय करणार आहे की तो तक्ता बघणार आहे, कुठला, डू यू नोचा. त्याच्या पुढं बायोडिग्रेडेबल मटेरियल आणि नॉन डिग्रेडेबल आणि त्याला लागणारा कालावधी किती. आणि शेवटी 4R प्रिन्सिपल जे आहेत, तर ते सगळे आपण बघणार आहे. आणि त्या सगळ्याबरोबर आपला आजचा व्हिडिओ इथंच संपवतोय आपण. हे सगळे तक्ते बघूया, त्याच्यानंतर आपला व्हिडिओ आपण संपवतोय. आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण थर्माकोलची चर्चा करतोय. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. आता पान नंबर 117 डू यू नो, तर यामध्ये आपल्याला काही अशी माहिती दिली आहे की जी आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. आणि इयत्ता 9वीच्या पुस्तकात पण परत आपल्याला ही काही माहिती येणार आहे. बघा आता काय माहीत पाहिजे आपल्याला, तर प्लास्टिक इज यूज इन हेल्थ केअर सेक्टर, फॉर एक्झाम्पल सिरिंग्स. आता तुम्ही दवाखान्यात गेल्यानंतर तुम्हाला इंजेक्शन दिलं जातं, आणि हे इंजेक्शन जे बनवलं जातं ते प्लास्टिकपासूनच बनवलं जातं. दुसरं, वेसल्स यूज टू कुक फूड इन मायक्रोवेव्ह ओव्हन आर मेड अप ऑफ प्लास्टिक. आता ज्यांच्या घरी मायक्रोवेव्ह ओव्हन आहे त्यांना माहीत असेल की त्यामध्ये कुठलेही मेटलचं भांडं ठेवता येत नसतं, त्यामध्ये प्लास्टिकचीच भांडी उपयोगी पडतात. तर ही मायक्रोवेव्हमधली भांडी कशापासून बनवतात, प्लास्टिक. तिसरं, व्हेइकल्स आर कोटेड विथ टेफ्लॉन टू प्रोटेक्ट फ्रॉम स्क्रॅचेस. आता वाहनांना स्क्रॅचेस पडू नये म्हणून त्याच्यावर एक प्रकारच्या प्लास्टिकचं कोटिंग केलं जातं, त्याचं नाव आहे टेफ्लॉन. आता टेफ्लॉन काय आहे, इज अ टाईप ऑफ प्लास्टिक. हा 9वीला परत आपल्याला टेफ्लॉन हा प्रकार येणार आहे. पुढचं काय आहे बघा, देअर आर मोर दॅन 2000 डिफरंट टाईप्स ऑफ प्लास्टिक्स. म्हणजे आपल्याला माहीत असणारे, नसणारे असे जवळजवळ 2000 वेगवेगळे प्लास्टिकचे प्रकार आहेत. सम टाईप्स ऑफ प्लास्टिक आर यूज इन असेंब्लिंग सम पार्ट्स ऑफ एरोप्लेन. वर आपण हा यूज बघितला होता की काही पार्ट्स एरोप्लेनचे, म्हणजे विमानाचे काही पार्ट्स तयार करण्यासाठी प्लास्टिकचा वापर केला जातो. नंतर बघा, पॉलीक्रायलिन इज अ टाईप ऑफ प्लास्टिक यूज फॉर मॅन्युफॅक्चरिंग लेन्सेस अँड आर्टिफिशियल टीथ. डोळ्यामध्ये जे लेन्स वापरले जातात, तर पॉलीक्रायलिन नावाचं प्लास्टिक आहे. आणि कृत्रिम जे दात आहे, तर ते दातसुद्धा या प्रकारच्या प्लास्टिकपासून बनवले जातात. नंबर 118 आपल्याला काही मटेरियल दिले, त्याचा कुजण्याचा टाईम म्हणजे डिग्रेडिएशन पिरियड दिला आहे, आणि त्या टाईप मटेरियलचा टाईप दिला आहे. तर आता बघा, आपण ज्या वस्तू वापरतो तर त्या किती किती दिवस कुजतात, त्यावरून त्याचा टाईप कोणता हे बघायचं आहे. आता व्हेजिटेबल म्हणजे ज्या भाज्या आहेत त्याची आपण देठं वगैरे काढून टाकतो, तर त्याचा कुजण्याचा पिरियड 1 to 2 weeks, म्हणजे 1 to 2 आठवड्यात भाजीची देठं वगैरे कुजतात, त्यामुळे तो पार्ट कसला आहे, डिग्रेडिएबल. नंतर आपण वापरत असलेले कॉटनचे कपडे, कॉटन क्लॉथ, 1 वर्ष लागतं त्याला कुजायला, 1 year, तो पण काय आहे, डिग्रेडिएबल. लाकूड जे उड, म्हणजे लाकडाच्या ज्या वस्तू असतील, लाकूड असेल, 10 to 15 years तरीसुद्धा ते डिग्रेडिएबल आहे. पण जे प्लास्टिक वापरलं जातं हे कुजायला मात्र 1000s of years लागतात, आणि ते नॉन डिग्रेडिएबल आहे. म्हणून तर प्लास्टिकचा वापर टाळा असं म्हटलं जातं, जिथं शक्य आहे तिथं. आता ऑलवेज रिमेंबरच्या चौकटीत तुम्हाला 4R प्रिन्सिपल दिलं आहे. हा प्रिन्सिपलवर प्रश्न येतात, त्यामुळं हे प्रिन्सिपल लिहून काढायचं. तुम्ही कुठलं प्रिन्सिपल आहे, ईच रिस्पॉन्सिबल सिटीजन शूड फॉलो 4R प्रिन्सिपल. प्रत्येक
प्रत्येक जो जबाबदार नागरिक आहे तर त्याने हे चार आर प्रिन्सिपल फॉलो केलं पाहिजे. कोणते चार बघा. पहिला आर आहे रिड्यूस, प्लास्टिकचा मिनिमल यूज केला पाहिजे. दुसरा आहे रीयूज, यूज अगेन, परत परत त्याचा वापर केला पाहिजे. रिसायकल म्हणजे यूज अगेन आफ्टर प्रोसेसिंग. कसं असतं, दुय्यम दर्जाचं प्लास्टिक हे प्रथम दर्जाच्या प्लास्टिकपासून बनवलं जातं, त्याला म्हणतात रिसायकल. आणि रिकवर म्हणजे रिक्लेमिंग. रिकवर म्हणजे त्याच्यातली जी जे हानी आहे तर ती भरून काढली पाहिजे. देन ओनली वी कॅन सेव द एन्व्हायरमेंट फ्रॉम पोल्युशन. तरच आपण जर फोर आर फॉलो केले तरच आपण काय करू शकतो, तर पर्यावरणाची हानी टाळू शकतो. ह्यातले चार आर वहीमध्ये लिहून काढायचे. हा तक्ता लिहिण्याची गरज नाही, पण हा मात्र पिवळ्या चौकटीतलं चार आर किमान वहीमध्ये लिहून काढा.